Hello my dear friends, welcome to this video lecture. Today here in this video lecture we will learn something about grammar. Yesterday in previous lecture we have studied about articles, but in this lecture also we will complete some other information about articles. या लेक्चर मध्ये पण आपण आर्टिकल्स बद्दल आणखी काही माहिती घेणार आहोत. आपण थोडंसं रिवाइज करूया कालचं की आपण किती आर्टिकल पाहिले. देयर आर 3 आर्टिकल्स अ, एन आणि द. त्याच्याबद्दल आपल्याला एक कल्पना आली असेल की अ कुठे वापरायचं, सिंग्युलर असतील एक या अर्थासाठी वापरायचं असेल अ आणि एन वापरायचं. खास करून ए ई आय ओ यू असतील तर त्याच्यासाठी एन वापरायचं. आणि युनिव्हर्सल ट्रूथ असेल, पूर्ण पैकी वैश्विक सत्य असेल किंवा काहीतरी युनिक गोष्ट असेल त्यावेळेला द वापरायचं. हे आपण कालच्या लेक्चर मध्ये शिकलेलो आहोत. तर आता थोडंसं आणखी काही एक दोन यूज पाहायचे आहेत आणि त्याच्याच बरोबर आर्टिकल कुठे वापरायचं नाही हे सुद्धा थोडंसं बघायचं आहे. एक्सप्रेशन्स, काही एक्सप्रेशन्स वर ए चा यूज कसा होत असतो ते पाहायचं आहे. विविध एक्सप्रेशन्स आहेत. ए चा यूज कसा करायचा किंवा अ चा यूज कसा करायचा. अ आर्टिकलचा अ किलो ऑफ शुगर. आता इथं किलो म्हणजे भरपूर येत आहेत शुगर, पण अ किलो, 1 किलो अशा अर्थाने दाखवायचे. अ किलो ऑफ शुगर, साखरेचे 1 किलो. अ बास्केट ऑफ फ्रुट्स, अनेक क्वेश्चन जरी असले तरी इथं अ लावायचं. अ बास्केट ऑफ फ्रुट्स. त्याच्यानंतर अ लोफ ऑफ ब्रेड, पावाची लादी, एक अ या अर्थाने इथं अ वापरायचं. अशा वेळेला बऱ्याच ठिकाणी असं हे अ चा यूज होतो. काही कलेक्टिव्ह नाउन्सच्या आधी सुद्धा अ आणि एन कसं लावायचं हे बघायचंय. कलेक्टिव्ह नाउन्सच्या आधी एन आर्मी ऑफ सोल्जर्स, सैनिकांची एक फौज. एन आर्मी ऑफ सोल्जर्स, सैनिकांची एक फौज. एक साठी एन वापरलेले. का वापरलेले एन? कारण आर्मीचा जो फर्स्ट लेटर आहे तो काय आहे? वॉवेल आहे, स्वर आहे. म्हणून इथं ए असल्यामुळे इथे एन वापरलेला आहे. आता दुसरं कलेक्टिव्ह नाउन बघा. अ बंच ऑफ फ्लावर्स, फुलांचा एक गुच्छा. मग बंच साठी बंच किती आहे? एक. मग अ फुलांचा एक गुच्छा अशा अर्थाने. अ फ्लॉक ऑफ शीप म्हणजे काय? मेंढ्यांचा कळप. अशा अर्थाने इथं अ वापरलेलं आहे. कलेक्टिव्ह नाउन्सच्या आधी अ एंड कसं लागतायत हे इथं सांगितलेलं आहे. द कुठे वापरायचं हे आपण काल पाहिलं होतं. त्यात आणखी थोडंसं सांगायचंय की काही टाइम एक्सप्रेशन्सच्या वेळेस सुद्धा द वापरलं जात असतं. मग कोणते टाइम एक्सप्रेशन बरं? तर समजा आपल्याला सकाळची वेळ सांगायची, मग आपण असं म्हणू शकतो इन द मॉर्निंग. सकाळी असं म्हणायचं असेल तर इन द मॉर्निंग. मॉर्निंगच्या आधी काय लागलं? द. इन द आफ्टरनून, इन द इव्हनिंग, कळतंय? ऍट द नाईट. अशा वेळेला हे सगळं द कसं वापरायचं? टाइम दाखवण्याच्या दृष्टीने टाइम एक्सप्रेशन्स म्हणून. किंवा इन द बिगिनिंग, सुरुवातीच्या वेळेला इन द बिगिनिंग, ऍट द बिगिनिंग असं पण चालतं. द कुठे वापरायचं? आणखी पण एक उदाहरण आहे बघा की ऍट द मोमेंट. द कुठे वापरले? वेळ दाखवायच्या आधी टाइम एक्सप्रेशन मोमेंट शब्द. त्याच्यानंतर एंड, शेवटच्या वेळेला, हा सुद्धा टाइम एक्सप्रेशन आहे. इथं सुद्धा जरी ई असलं तरी सुद्धा इथं द वापरलेले, कारण टाइम एक्सप्रेशन असतील तर द वापरायचं असतं. द हे जे आर्टिकल आहे हे कधी कधी कशाच्या आधी लागत असतं? ऑफ वाले जे फ्रेजेस असतात त्यांच्या आधी पण लागत असतं. बिफोर ऑफ फ्रेजेस. फॉर एक्झाम्पल समजा असं म्हटलंय द युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई. द युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई. आता इथे काय आहे? युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई हे काय आहे? एक फ्रेज आहे, त्याच्या आधी द लावलेलं आहे. किंवा असं जर म्हटलंय द हिस्ट्री ऑफ इंडिया. द हिस्ट्री ऑफ इंडिया. आता हिस्ट्री ऑफ इंडिया एक फ्रेज आहे, ऑफ वाला फ्रेज आहे ते, त्याच्या आधी काय लावलं आपण? द आर्टिकल लावलं. आता आपल्याला बघायचंय ओमिशन ऑफ आर्टिकल्स. ओमिशन ऑफ आर्टिकल्स म्हणजे काय? आर्टिकल्स कुठं नाही वापरायचं किंवा आर्टिकल्स कुठं वगळून टाकायचं हे सुद्धा पाहायचंय. फॉर एक्झाम्पल एखाद्याचं प्रॉपर नाउन असेल, त्या प्रॉपर नाउनच्या आधी आर्टिकल वापरायचं नाही. प्रॉपर नाउनच्या आधी आर्टिकल वापरायचं नाही. फॉर एक्झाम्पल समजा बघा की तो एक शिक्षक आहे, ही इज अ टीचर. आर्टिकल वापरलं, टीचरच्या आधी अ लावलं, ही इज अ टीचर. पण आपण ही च्या ऐवजी जर काय लावलं? समजा केदार इज अ टीचर किंवा टीचर इज केदार असं म्हणायचंय. मग तिथं केदारच्या आधी अ किंवा द लावायचं नसतं. कळतंय? म्हणजे प्रॉपर नाउन जर आलेलं असेल तर अ, द किंवा एन कुठलंच आर्टिकल लागत नाही. फॉर एक्झाम्पल दिनेश इज अ गुड बॉय. आता लिहिले दिनेश
इज अ गुड बॉय. आता इथं अ गुड बॉय हे केलेलं आहे, ओके, इथं आर्टिकल आहे. पण ह्याच्या आधी द दिनेश, आता दिनेश पण युनिक गोष्ट आहे बरोबर, पण द दिनेश कधी वापरत नाही. कारण युनिक गोष्ट जरी असल्यास दिनेश नावाचा कोणतरी व्यक्ती तो त्याच्यासारखा दिसणारा तोच आहे पूर्ण जगात. ही इज युनिक, तो युनिक आहे, पण तरी त्याच्या आधी द वापरलेलं नाहीये. तो एकटा आहे, अ वापरलाय तरी पण अ नाही, अँड नाही, काहीच नाही. तर डायरेक्टली प्रॉपर नाउन आहे, त्यामुळे कुठलंच आर्टिकल वापरायचं नाही. आणखी ओमिशन ऑफ आर्टिकल कुठं असतं की आर्टिकल कुठं वापरत नाहीत. बिफोर मंथ्स, बिफोर द नेम ऑफ मंथ्स, मंथ्स, सीझन्स, यांच्या आधी आर्टिकल वापरायचे नाही. फॉर एक्झाम्पल आता मंथ आहे, सध्या चालू आहे मे, आता द मे असं पण म्हणत नाही बरोबर. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं, हे जे मंथचं नाव असेल, सीझन्सचं असेल किंवा डे असतील, वार असतील, हे जर वाक्याच्या मध्ये आलं तर एखाद्या वेळेस एखादं आर्टिकल लागू शकतं, पण सुरुवातीला जर आलेलं असेल तर आर्टिकल लागत नाही. तर आता ओमिशन ऑफ आर्टिकल मध्ये आपल्याला आणखी बघायचंय की कुठं कुठं आर्टिकल लावायची गरज पडत नाही. कॉन्टिनेंट्स, कॉन्टिनेंट्स म्हणजे खंड, खंडांचे किती खंड आहेत, देयर आर 7 कॉन्टिनेंट्स इन द वर्ल्ड. तर त्याच्यात जे खंडांची नावं आहेत ती जर कधी वाक्याच्या सुरुवातीला आली त्याच्या आधी कुठलंच आर्टिकल लावायचं नाही. फॉर एक्झाम्पल एक खंडाचं नाव आहे एशिया, आर्टिकल लावायची गरज नाही. हिस्टॉरिकल रेफरन्सेस, हिस्टॉरिकल रेफरन्सेस मध्ये समजा आता इथे दिलेलं आहे एन्शंट इंडिया, एन्शंट इंडिया मध्ये मग द एन्शंट इंडिया असं नाही म्हणत, किंवा वाक्याच्या सुरुवातीला असेल तर कोणते आर्टिकल लावायची गरज नाही. तिथं माउंटेन्सची नावं असतील, मोठमोठे फेमस माउंटेन्स आहेत, ते तर युनिक आहेत, मग तिथं द लावायला पाहिजे, द, पण तसं नाही. मग वाक्याच्या सुरुवातीला जर आलेलं असेल ते एव्हरेस्ट, एव्हरेस्ट इज द बेस्ट असं म्हणायचंय, मग एव्हरेस्ट इज द हाय और एव्हरेस्ट इज हाय, मग असं म्हणायचंय. तर एव्हरेस्टच्या आधी द एव्हरेस्ट अँड एव्हरेस्ट असं नाही वापरलेलं. तर सुरुवातीला आलं असेल तर तसं वापरायचं नाही शक्यतो. आणि इंडिया, आता कंट्रीजची नावं असतील तरी पण त्याच्या आधी अ अँड द हे शक्यतो वापरत नाही. कुठं वाक्याच्या सुरुवातीला आलं तर, ओके, मध्ये आलं तर एखाद्या वेळेस लागू शकत असतं. आता आपण काय बघूया, काही एक्झाम्पल्स बघूया त्याचे. आर्टिकल्सचे एक्झाम्पल्स मध्ये आता आर्टिकल फिल अप कसे करायचे, किंवा आपल्याला प्रश्न विचारला असेल की फिल द आर्टिकल्स इन द ब्लँक्स, ती रिकाम्या जागांमध्ये आर्टिकल भरा, तर कसं करायचं. तर इथे एक दोन क्वेश्चनचे एक्झाम्पल दिलेले आहेत. देयर वॉज डॅश डॅश नॉक ऑन द डोर. आता इथं बघायचं आपण की द हे कुठं लावायचं, एखादी स्पेसिफिक गोष्ट मेन्शन केली त्यावेळेस द लावायचं. म्हणजे ऑन द डोर, आणि देयर वॉज अ नॉक, एक नॉक, नॉक म्हणजे फटका असा, एक नॉक, देयर वॉज अ नॉक ऑन द डोर, असं लॉजिक लावून करायचं. त्याच्यानंतर वी लिव्ह ऑन अर्थ, आपण कुठे राहतो, पृथ्वीवर राहतो. पण अर्थ काय, वैश्विक सत्य आहे, युनिव्हर्सल थिंग आहे, त्याच्यामुळे वी लिव्ह ऑन दी अर्थ. दर्शन इज ऑनेस्ट बॉय, ऑनेस्ट उच्चार ऑ वरून होतोय, ओ वरून उच्चार होतोय, म्हणून त्याच्या तिथं अँड लावलं पाहिजे. दर्शन एक प्रामाणिक मुलगा आहे, दर्शन इज अन ऑनेस्ट बॉय. त्याच्यानंतर वन्स किंग हॅड आयडिया. बघ आता वन्स अ सर्टन किंग, एकदा एका राजाकडे एक आयडिया होती, एक आयडिया होती, एक. इथं पण अ लावलंय एक साठी, तर मग तिकडे पण अच लावायचंय. हा, का नाही लावायचं, नंतर आय आहे म्हणून. इथे आय आहे, वोवेल आहे म्हणून वोवेलच्या ठिकाणी इथे अ आपण एक हा शब्द दाखवण्यासाठी अँड लावत असतात. वन्स अ सर्टन किंग हॅड अन आयडिया, एकदा एका राजाकडे एक आयडिया होती. तर असे हे आर्टिकल्स आहेत. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की या आर्टिकल्सचा जास्तीत जास्त यूज होतो कुठे. When can we use these all articles? We can use these all articles in our all kind of writing skills. We can use it in our letter writing, paragraph writing, dialogue writing, किंवा आणखी जे काही रायटिंग स्किलचा भाग आहे आपला न्यूज रिपोर्ट, त्या सगळ्यामध्ये ह्या आर्टिकल्सला जिथे जिथे आपल्याला वापरता येईल ग्रामॅटिकल लँग्वेज मध्ये उत्तर लिहिताना तिथे याचा वापर करावा लागतो. पर्सनल रिस्पॉन्सच्या क्वेश्चन्स लिहिताना सुद्धा याचा वापर करता येत असतो. आणि या आर्टिकल्सचा वापर केलेला जर एक्झामिनरला चेक करताना दिसलं तर त्याच्यावर एक इम्प्रेशन क्रिएट होतं, त्याला लगेच लक्षात येतं ओ द पर्सन नोज अबाउट द ग्रामर, त्याला ग्रामर माहिती आहे, त्याला आर्टिकल्स येत आहेत, आर्टिकल बरोबर मेन्शन केलेले, म्हणजे एक पॉझिटिव्ह इफेक्ट पडत असतो आणि तुमचे ग्रामर वरून मार्क्स कटत नाही. दिस इज द बेनिफिट ऑफ लर्निंग आर्टिकल. इथून पुढची जेवढी कुठे इंग्लिश असेल सगळी ठिकाणी याचा वापर करायचा आहे. नाउ
We will stop here in this lecture. We will meet soon in the next video with new content of grammar.